नमस्कार मित्रांनो, टेकविथ राहुल या चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत आहे। मित्रांनो, वन्यजीवांपासून शेती पिकाचं नुकसान हे कायम होत असतं। अशा वेळेस शेतकऱ्याला होणारं नुकसान हे टाळता यावं यासाठी शासनाने एक जी आर काढलेला होता। त्या जी आरच्या अंतर्गत वन्यजीवापासून शेती पिकाचं नुकसान टाळता यावं यासाठी एक कुंपण योजनेचा उल्लेख त्या जी आर मध्ये करण्यात आलेला होता। मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण त्या संदर्भामध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत। मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, तसंच शेअर करायला विसरू नका। तसंच तुम्ही जर कधी माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राइब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील। तर चला मित्रांनो, पाहूयात वन्यजीवापासून शेती पिकाचं नुकसान टाळता यावं यासाठी शासनाने काढलेल्या जी आर मध्ये कुंपण योजनेचा जो उल्लेख आहे याबाबत सविस्तर माहिती। मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाने हा जी आर प्रकाशित केलेला असून या जी आरचे टायटल आहे डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जन वन विकास योजना, वन्य प्राण्यापासून पिकाचे होणारे नुकसान टाळण्यासाठी लोखंडी जाळीचे कुंपण म्हणजे चेन लिंक फेन्सिंग उभारण्याची योजना। मित्रांनो, या जी आर मध्ये या योजनेसंदर्भामध्ये काय माहिती दिलेली आहे एक एक करून पाहूयात या ठिकाणी सविस्तर। मित्रांनो, डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जन वन विकास योजनेची व्याप्ती वाढवून त्या अंतर्गत व्याघ्र प्रकल्पाच्या बफर क्षेत्रात तसेच अभयारण्ये, राष्ट्रीय उद्याने यांच्या सीमेपासून 5 किलोमीटर संवेदनशील असलेल्या गावांमध्ये वन्य प्राण्यांकडून शेती पिकाचे नुकसान टाळण्यासाठी प्रायोगिक तत्वावर जाळीचे कुंपण म्हणजे चेन लिंक फेन्सिंग उभारण्याच्या योजनेस शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे। मित्रांनो, हा जी आर जरी जुना असला तरी ही योजना अद्याप सुद्धा शासनातर्फे राबविण्यात येते। मित्रांनो, आता या ठिकाणी ही योजना राबविण्याबाबतची जी पद्धती आहे ती थोडक्यामध्ये या ठिकाणी पाहूया। वनाला लागून असलेल्या काही जमीन सार्वजनिक उपयोगाच्या वन जमीन सोडून आहेत अशा प्रकरणी ग्राम परिस्थितिकीय विकास समिती, संयुक्त वन व्यवस्थापन समिती ही लाभार्थी म्हणून पात्र ठरेल। जिथे वन जमीन सोडून जिथे कमीत कमी 10 शेतकऱ्यांची सामूहिकरित्या सलगतेने कुंपण तयार करण्यासाठी समिती तयार झाली असेल अशा प्रकरणी ती समिती लाभार्थी म्हणून पात्र ठरेल। त्यानंतर मित्रांनो, अनुदान उपलब्ध करून देण्यासाठी सलग क्षेत्राची कमाल लांबी 1000 मीटर राहील व किमान 10 शेतकऱ्यांनी सामूहिकरित्या अनुदान उपलब्ध होण्यासाठी विनंती केलेली असावी। अंशदानात्मक पद्धतीप्रमाणे चेन लिंक फेन्सिंग करिता लागणाऱ्या रकमेच्या 90% रक्कम शासकीय अनुदान राहील व 10% रक्कम सामूहिक लाभार्थ्याचा हिस्सा राहील। सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्हता खालीलप्रमाणे राहील। आता मित्रांनो, या ठिकाणी या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्हता कोणती आहे ती या ठिकाणी आता आपण पाहूयात। सर्वप्रथम या ठिकाणी अर्हता आहे सदर जमिनीवर अतिक्रमण नसावे। ही योजना ज्या जमिनीवरती आपण राबविणार आहात ती जमीन अतिक्रमित या ठिकाणी नसावी। त्यानंतर सदर जमिनीवर कमीत कमी 100 रोपे प्रति हेक्टरी प्रमाणे साग किंवा बांबू रोपवन घेतलेले असावे व त्या अनुषंगाने वन परिक्षेत्र अधिकारी यांचे प्रमाणपत्र अर्ज करताना सादर करावे। त्यानंतर निवडलेले क्षेत्र वन्य प्राण्याचे नैसर्गिक भ्रमण मार्गामध्ये नसावे। त्यानंतर सदर जमीन वापर प्रकार म्हणजेच लँड यूज पॅटर्न पुढील 10 वर्षे बदलता येणार नाही असा ठराव समितीने सादर करावा लागेल। त्यानंतर सदर प्रकरणी समितीस 10% अर्थसहाय्य देणे बंधनकारक राहील व असे हमीपत्र समितीस सादर करावे लागेल। त्यानंतर लाभार्थ्यांनी चेन लिंक फेन्सिंगची मागणी केली असेल त्या क्षेत्रात वन्य प्राण्यांपासून शेत पिकाची नुकसानी होत असल्याबाबत ग्राम परिस्थितिकीय विकास समिती, संयुक्त वन व्यवस्थापन समितीचा ठराव व त्या अनुषंगाने वन परिक्षेत्र अधिकारी यांचे प्रमाणपत्र अर्ज करताना सादर करावे। त्यानंतर मित्रांनो, आता या ठिकाणी या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जासोबत कोणकोणती कागदपत्रे जोडावी लागतात याबाबत या ठिकाणी माहिती पाहूया। वरील नमूद सर्व अटी व शर्ती पूर्ण करणाऱ्या लाभार्थींनी संबंधित वन परिक्षेत्र अधिकारी यांच्या नावाने अर्ज सादर करावा। अर्जासोबत जोडावयाचे कागदपत्रे खालीलप्रमाणे राहतील। म्हणजेच मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी वन परिक्षेत्र अधिकारी कार्यालय आपल्या एरियामध्ये ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी आपल्याला अर्ज सादर करायचा आहे आणि या ठिकाणी नमूद जे आता या ठिकाणी खाली कागदपत्र दिलेले आहे हे कागदपत्रे त्या अर्जासोबत आपल्याला सादर करायचे आहे। म्हणजेच मित्रांनो, या योजनेचा अर्ज हा ऑफलाईन असून तुम्हाला हा मॅन्युअली तुम्हाला
कार्यालयामध्ये त्या ठिकाणी नेऊन द्यायचा आहे। तर या ठिकाणी मित्रांनो सर्वप्रथम या ठिकाणी कागदपत्रामध्ये संबंधित शेताचा अद्ययावत सातबारा उतारा आणि नकाशा हा तुम्हाला अर्जासोबत जोडून द्यावा लागणार आहे। त्यानंतर एकापेक्षा जास्त शेतमालक असल्यास अर्जदाराला प्राधिकृत करण्याचे अधिकारपत्र सुद्धा अर्जासोबत जोडावे लागेल। त्यानंतर आधार कार्डची किंवा निवडणूक आयोगाचे ओळखपत्राची प्रत सादर करावी लागणार आहे। त्यानंतर बँक पासबुकची अद्ययावत प्रत सुद्धा अर्जासोबत सादर करावी लागणार आहे। त्यानंतर ग्रामपंचायत दाखला, त्यानंतर समितीचा ठराव व त्या अनुषंगाने वन परिक्षेत्र अधिकारी यांचे प्रमाणपत्र। त्यानंतर मित्रांनो वन विभागाचा अर्ज प्राप्त झाल्यानंतर अवलंब करण्याची जी कार्यप्रणाली आहे ती या ठिकाणी पाहूया। वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांकडे अर्ज प्राप्त झाल्यानंतर अर्जदाराची अर्हता पूर्ण होत आहे काय किंवा कसे याबाबत पडताळणी करून घेण्यात येईल। त्यानंतर कागदपत्राची शहानिशा सुद्धा त्या ठिकाणी केल्या जाईल। त्यानंतर एका गावातील संपूर्ण अर्ज अनुदान उपलब्धतेच्या अधीन प्राप्त झाल्यानंतर लाभार्थ्याची यादी ग्राम परिस्थितिकीय विकास समिती संयुक्त वन व्यवस्थापन समितीकडे मान्यतेसाठी सादर केल्या जाईल। त्यानंतर ग्राम परिस्थितिकीय विकास समिती संयुक्त वन व्यवस्थापन समितीची मान्यता प्राप्त झाल्यानंतर मान्यता दिलेले अर्ज सर्व कागदपत्रासह वन परिक्षेत्र अधिकारी संबंधित सहाय्यक वन संरक्षक यांच्या मार्फत उपवनरक्षक विभागीय वन अधिकारी यांना सादर करतील। त्यानंतर उपवन संरक्षक विभागीय वन अधिकारी अनुदान उपलब्धतेनुसार लाभार्थ्याची अंतिम यादी जाहीर करतील व त्यानुसार प्रत्येक लाभार्थ्याला किती शासकीय अनुदान देय आहे व किती आर्थिक लाभ लाभार्थ्याकडून देय आहे याचे आदेश जारी करतील व त्यानुसार राज्याचा हिस्सा समितीचे शासकीय खात्यात हस्तांतरित करतील। त्यानंतर ग्राम परिस्थितिकीय विकास समिती संयुक्त वन व्यवस्थापन समितीने प्रत्येक टप्प्यानुसार संबंधित लाभार्थ्याचा 10% हिस्सा समितीच्या खात्यात लाभार्थ्याने जमा केल्यानंतर टप्प्यानुसार देय रक्कम धनादेशाद्वारे लाभार्थ्यांना अदा करतील। त्यानंतर वन परिक्षेत्र अधिकारी यांनी भौतिक शहानिशा करून टप्पे पूर्ण झाल्याबाबतचे प्रमाणपत्र ग्राम परिस्थितिकीय विकास समिती संयुक्त वन व्यवस्थापन समितीकडे पुढील कार्यवाहीस पाठवावे। त्यानंतर समितीचे सदस्य सचिव धनादेश संबंधित लाभार्थ्यांना अदा करतील। त्यानंतर शासकीय अनुदान लाभार्थ्यांना देताना लाभार्थ्याची निवड झाल्यानंतर त्यांनी शासनाची करारनामा केल्यानंतर संबंधित लाभार्थ्याचा 10% हिस्सा ग्राम परिस्थितिकीय विकास समिती संयुक्त वन व्यवस्थापन समितीच्या खात्यात लाभार्थ्याने जमा करावा। त्यानंतर लाभार्थ्याने त्याचा 10% हिस्सा जमा केल्यानंतर संबंधित विभागाचे उपवनरक्षक विभागीय वन अधिकारी यांनी मंजुरी दिलेल्या चेन लिंक पुरवठादारास साहित्य पुरवठा करण्याचे आदेश देण्यासाठी संबंधित वन परिक्षेत्र अधिकारी यांनी ग्राम परिस्थितिकीय विकास समिती संयुक्त वन व्यवस्थापन समितीस कळवावे। त्यानंतर वन परिक्षेत्र अधिकारी यांनी लाभार्थ्याने आपला हिस्सा समितीकडे जमा केल्याची पडताळणी करून चेन लिंक कुंपणाचे साहित्य संबंधित लाभार्थ्यास उपलब्ध करून द्यावे व लाभार्थ्यास चेन लिंक फेन्सिंग उभारण्याची सूचना द्यावी। त्यानंतर लाभार्थ्याने त्याचे शेतीवर चेन लिंक कुंपण उभारल्यानंतर संबंधित वन परिक्षेत्र अधिकारी यांनी केलेल्या कामाची आवश्यकतेनुसार खातरजमा करून पुरवठादार व मंजुरीची रक्कम संबंधित लाभार्थ्यास धनादेशाद्वारे प्रदान करण्यास संबंधित समितीस निर्देश द्यावेत। त्यानंतर लाभार्थ्याने त्याचे योगदान ग्राम परिस्थितिकीय विकास समिती संयुक्त वन व्यवस्थापन समितीकडे जमा केल्यापासून अंतिम प्रदान जास्तीत जास्त 45 दिवसाच्या आत संबंधितांना केले जाईल ह्याची जबाबदारी संबंधित वन परिक्षेत्र अधिकाऱ्याची राहील। मित्रांनो या ठिकाणी या योजनेअंतर्गत लोखंडी जाळीची उंची व दर किती असणार आहे ते या ठिकाणी पाहूया। महाराष्ट्रातील बहुतेक क्षेत्रात रानडुक्कर व रोही यांच्याकडून होणारी पीक नुकसानी साधारणतः एकाच क्षेत्रात होत असल्याने दोन्ही प्राण्यांसाठी वेगवेगळ्या उंचीची फेन्सिंग न वापरता आरसीसी पोलवरील 1.80 मीटर उंच फेन्सिंग वापरण्यात येईल। त्यानंतर सन 2017-18 मध्ये मंजूर राज्य दरसूचीनुसार प्रस्तावित उंची 1.80 मीटर चेन लिंक फेन्सिंग करिता प्रति रनिंग मीटर रुपये 1681 रुपये यामध्ये 12% GST वगळून इतक्या दराने तसेच पुढील कालावधीकरिता लागू असलेल्या मंजूर राज्य दरसूची मधील प्रचलित दराने चेन लिंक फेन्सिंग उभारण्यात येईल। तर मित्रांनो अशा प्रकारे डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जन विकास योजनेच्या अंतर्गत ज्या शेतकऱ्यांना वन्य प्राण्यांपासून त्यांच्या पिकाचं नुकसान होतं त्यांच्यासाठी लोखंडी जाळीचे कुंपण म्हणजे चेन लिंक फेन्सिंग उभारण्यासाठी शासनातर्फे ही योजना सुरू करण्यात आलेली आहे। मित्रांनो तुम्हाला हा GR डाउनलोड करायचा असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी क्लिक करून
तुम्ही हा GR डाउनलोड करू शकता। तसेच मित्रांनो, तुम्हाला जर कधी हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका। तसेच तुम्ही जर कधी माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील। तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये। जय हिंद, जय महाराष्ट्र।